बाळ, फ्रीज मधून श्रीखंड काढ ना. आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड. आजी, हे श्रीखंड खाऊन बघ. आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय? हे आहे गोकुळचं श्रीखंड. अगदी जिभेवर रेंगाळणार. जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार. गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार. देवगड तालुक्यातील दाभोळ येथील श्रीदेव गांगेश्वर पावणाई भावई मंदिर येथील सप्तप्रहारांचा वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह भागवत एकादशी दिवशी मोठ्या थाटात आणि भाविकांच्या गर्दीत उत्साहात पार पडला. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर या ठिकाणी साकारण्यात आलेल्या रंगीत दिंड्यांनी भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. या सप्ताहाचं खास आकर्षण होतं पावणादेवी भजन आणि नाट्य मंडळ अफजल खान वत आणि गांगेश्वर भजन यांचा भक्त प्रल्हाद हिरण्यकश्यप वत ही रंगीत दिंडी हरिनाम सप्ताहाचं खास आकर्षण ठरली. या दिंड्यांनी भाविकांचं लक्ष वेधून घेतलं. यावेळी मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. तसेच मंदिरात सभोवतालची परिसराची सजावट देखील यावेळी करण्यात आली. हरिनाम करतो असतात. सकाळी 7 वाजता जो काय चालू होणार तो दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजेपर्यंत आज आमचं फक्त हरिनाम आमच्या गावातली जी काय दिंडी असतात ते दिंडे घेऊन या ठिकाणी येतात आणि हरिनाम सभेचा जो काय कार्यक्रम आम्ही साजरा करतो. जे काय आमच्या देवगड तालुक्यातून आज जे काय आपल्याला आजूबाजूचे जे काय गाव या ठिकाणी येऊन आमच्या हरिनाम सप्त्यात देवीचं दर्शन घेऊन या सप्त्यात आज देवीचा आनंद होता. त्यामुळे आज कित्येक वर्षा पारंपरिक त्याप्रमाणे आता चालू आहे. पूर्वी सप्त्याला भारतीय दिंड्या यायच्या पण काही वर्षांमध्ये आमच्या बंद केल्या आहेत आणि आमच्या गावातल्या दिंड्या चालू असतात. सकाळी चालू होऊन सप्ताह पहाटे नैकाला होऊन हा सप्ताह पुरा होतो. आणि या